नमस्कार शेतकरी मित्र मैत्रिणींनो, डिजिटल शेती शाळेत तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. व्हिडिओ क्रमांक 8 मध्ये आपण जीवामृत कसे तयार करावे याविषयी सविस्तर माहिती घेतली. तुम्ही जर व्हिडिओ क्रमांक 8 अजून पाहिला नसेल तर प्रथम तो नक्की पहा. आता हे तयार झालेलं जीवामृत नक्की कसे आणि कधी वापरावे चला पाहूया. प्रथम लक्षात घ्या, तयार झालेलं जीवामृत हे लवकरात लवकर वापरले तर अतिउत्तम. जास्तीत जास्त 5 दिवसाच्या आत ते वापरावे. त्याचं काय आहे ना की जीवामृत तयार झाल्यानंतर त्यात सूक्ष्मजीवांची संख्या ही प्रचंड वाढलेली असते. जीवामृताच्या वापराला जसजसा वेळ होत जाईल तसतशी या सूक्ष्मजीवांची उपासमार होते आणि त्यांची संख्या कमी होते. म्हणूनच जीवामृत तयार झाल्यावर 5 दिवसाच्या आत ते नक्की वापरावं. आता जीवामृत शेताला नक्की कसं द्यावं चला पाहूया. जीवामृत हे पाण्यावाटे जमिनीला दिल्यास अतिउत्तम. पाण्यावाटे जर जीवामृत जमिनीत सोडले गेले तर पिकांना त्याचा सर्वात जास्त फायदा होतो. हे कसं करता येईल बघा. पिकांना पाणी देण्यासाठी तुम्ही जर ठिबक संच वापरत असाल तर जीवामृत हे ठिबकद्वारे सहज जमिनीला देता येईल. हे करताना पहिल्यांदा जीवामृत वस्त्राने गाळून घ्यावे आणि मग ठिबक संचात सोडावे, जेणेकरून ठिबक संच चोक होणार नाही. आता तुमच्यापैकी काही शेतकरी ठिबक संच न वापरता पाण्याने ओलीत करत असतील. खरे पाहता पिकांना पाणी देण्यासाठी ठिबक संचाचाच वापर करणे फायदेशीर ठरते. ठिबकमुळे जमीन वापशावर यायला मदत होते आणि पाण्यातही बचत होते. म्हणून ठिबकच्या वापरालाच प्राधान्य द्यावे. परंतु तुमच्याकडे ठिबक नसेल तर पाण्याच्या माध्यमातूनही तुम्हाला जीवामृत जमिनीत सोडता येईल. यासाठी करायचे एवढेच की ज्या ठिकाणाहून पाटाचे पाणी शेतात शिरते त्या ठिकाणी वरच्या बाजूला एखादी सलाईनची बॉटल किंवा एखादं छिद्र पाडलेलं भांडं लटकवून ठेवायचं. त्यात जीवामृत भरावे, जेणेकरून थेंबाथेंबाने जीवामृत हे पाण्यात पडत राहील आणि पाण्यासोबत शेतात सगळीकडे वाहत जाऊन जमिनीत मुरेल. आलं लक्षात. आता मित्रांनो, जीवामृत हे तुम्ही ड्रेंचिंग म्हणजेच आळवणी करून सुद्धा जमिनीत सोडू शकता. हे करताना एक गोष्ट प्रथम लक्षात घ्या. ड्रेंचिंग करून जीवामृत जमिनीला देताना जमीन ही वापशावर असणं अत्यंत आवश्यक असतं. म्हणूनच नुकताच पाऊस झाला किंवा नुकतीच संरक्षित सिंचनाची पाळी दिलेली असेल तर त्यावेळी जीवामृत देऊ नये. जमीन प्रथम वापशावर येऊ द्यावी आणि त्यानंतरच जीवामृताचं ड्रेंचिंग करावं. आता हे ड्रेंचिंग नक्की कसे करावे तर बघा. प्रथम जीवामृत वस्त्राने गाळून घ्यावे, मग ते आपला फवारणी पंप असतो ना त्यात भरावे. त्यानंतर पंपाची नोझल उघडून फवारणी पंपाच्या साह्याने साधारण 2 इंच अंतरावरून जीवामृत जमिनीत सोडावे. हे ड्रेंचिंग करताना काही गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कडक उन्हात ड्रेंचिंग करू नये. त्याचं काय असतं ना की कडक उन्हात ड्रेंचिंग केले तर उन्हाचा चटका लागून जीवामृतातील सूक्ष्मजीव दगावतात. म्हणून सकाळी किंवा संध्याकाळी ऊन नसतानाच ड्रेंचिंग करावं. ड्रेंचिंग करताना हँडग्लोव्हचा वापर नक्की करावा. आता आपले शेतकरी बंधू भगिनी म्हणतील, हे काय केमिकल आहे का, कीटकनाशक आहे का, तेव्हा हँडग्लोव्ज घालावे. पण मित्रांनो, या हँडग्लोव्जच्या वापराला हलक्यात घेऊ नका बरं का. जीवामृत हे विषारी जरी नसलं तरी त्याला एकदम उग्रवास असतो. चुकून जर ते हातावर पडलं तर हातालाही उग्रवास येतो आणि मग पुढचे काही दिवस हा वास येतच राहतो. मग काय फजितीच फजिती हो. जेवायला बसलो की या वासामुळे मळमळायला होतं. जवळचे लोकही या वासामुळे जवळ येऊ पाहत नाहीत. म्हणून ही फजिती टाळण्यासाठी न चुकवता हँडग्लोव्ज वापरलेच पाहिजेत. आलं लक्षात.
आता मित्रांनो, तुम्ही जर BBF यंत्राचा वापर करून पेरणी केली असेल तर शेतात आपोआपच गादी वाफे तयार झाले असतील. जमीन वापशावर असताना या गादी वाफ्याच्या बरोबर मध्ये जर जीवामृताचं ड्रेंचिंग केलं तर त्याचा उत्तम फायदा होतो. आता जीवामृत नक्की कधी वापरावे? चला, जीवामृताच्या वापराचं टाइमटेबल पाहूया. संपूर्ण हंगामात सोयाबीन पिकासाठी आपल्याला 2 वेळा जीवामृताचा वापर करायचा आहे. जीवामृताचा पहिला वापर हा पीक उगवून आल्यावर 20 दिवसांनी करावा आणि दुसरा वापर हा त्यानंतर 20 दिवसांनी. म्हणजेच पहिला वापर पीक उगवून आल्यावर 20 दिवसांनी आणि दुसरा वापर हा त्यानंतर 20 दिवसांनी. याप्रमाणे जीवामृत वापरावे. आलं लक्षात? आता मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की जीवामृत तयार व्हायला 5 ते 7 दिवस लागतात आणि त्यानंतर पुढील 5 दिवसाच्या आत हे जीवामृत आपल्याला वापरावं लागतं. म्हणून हे लक्षात घेऊनच जीवामृत तयार करण्याचं नियोजन करावं. उदाहरणार्थ, आपल्याला सोयाबीन पीक उगवून आल्यावर 20 दिवसांनी पहिल्यांदा जीवामृत वापरायचं आहे. मग हे जीवामृत कधी तयार करणार? तर वापरायच्या 5 ते 7 दिवस आधी. याचप्रमाणे पुढच्या वापरासाठी सुद्धा जीवामृत वेळेवर तयार ठेवावं. आलं लक्षात? मित्रांनो, सोयाबीन पिकासाठी जीवामृत हे एका हंगामात जास्तीत जास्त 2 वेळा वापरावे. यापेक्षा जास्त वेळा ते वापरू नये, कारण याचा अतिरेक झाल्यास पिकाची कायिक वाढ जास्त होण्याची शक्यता असते. म्हणजेच पिकावर फुले, शेंगा कमी लागून पाने आणि फांद्यांची जास्त वाढ होण्याची शक्यता असते. म्हणून एका हंगामात जास्तीत जास्त 2 वेळा जीवामृताचा वापर करावा. तर मित्रांनो, आपल्या सोयाबीन पिकाला अन्नद्रव्य पुरवण्यात मोलाची भूमिका बजावणाऱ्या जीवामृताच्या वापराबद्दल आपण सविस्तर माहिती घेतली. चला तर या व्हिडिओमध्ये आपण काय शिकलो याची जरा उजळणी करूया. जीवामृत तयार झाल्यानंतर 5 दिवसाच्या आत ते वापरावे. सोयाबीन पिकासाठी एका हंगामात जास्तीत जास्त 2 वेळा जीवामृताचा वापर करावा. पीक उगवून आल्यानंतर 20 दिवसांनी आणि दुसरा वापर हा त्यानंतर 20 दिवसांनी. जीवामृत हे पाण्यावाटे जमिनीला दिल्यास उत्तम. ते ठिबक संचाद्वारे किंवा पंपाने ड्रेंचिंग करून जमिनीत सोडता येईल. जमीन वापशावर असतानाच जीवामृताचे ड्रेंचिंग करावे. चला तर आता तुम्ही घरच्या घरी जीवामृत तयार करा आणि त्याचा योग्य वेळी योग्य वापर करा. मग बघा, जीवामृताने तुमचं पीक कसं पहिलवानासारखं दष्टपुष्ट होईल आणि उत्पादनही कसं भरघोस येईल. मग पुन्हा भेटूया डिजिटल शेतीशाळेच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत विसरायचं नाही. टेन्शन घेऊ नका, हसत खेळत शिका.